नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी शेंग सोला आणि बाजरीची भाकरी बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य बघा। आता मी तुम्हाला शेंग सोल्याचं साहित्य दाखवते। ही गेवड्याच्या शेंगा आहेत बघा, लांबड्या। ह्या मी पावशर घेतलेल्या आहेत, म्हणजे 250 ग्रॅम घेतलेले आहेत शेंगा। ही एक गाजर घेतलेलं आहे मोठं। ही बारीक 2 वांगी घेतलेली आहेत। ओले हरभरे आहेत बघा, तो काही असे हरभरे असतात। आणि हे वाळके शेंगदाणे आहेत बघा, सुके शेंगदाणे। हा पावटा आहे बघा, हा पावटा 150 ग्रॅम आहे। आणि हे ओले हरभरे 150 ग्रॅम आहे। आणि ही मेथीची भाजी आहे बघा। आता ह्याच्यामध्ये टाकायसाठी ही 1 चमचा सफेद तीळ, 1 चमचा काळे तीळ आणि 1 चमचा कारळे। हे सगळे 1-1 चमचा ते हे भाजायचं आणि बारीक करून घ्यायचं। सगळं भाज्या बघा शेंग सोल्याच्या हे धुतल्या 2 ते 3 पाण्याने बघा, हे सगळं धुवून घेतलेले आहेत। हे 50 ग्रॅम शेंगदाणे आहेत बघा, भाजून कुटलेले आहेत। हे 2 चमचे लसूण, आलं आणि सुकं खोबरं आहे बघा, ही 2 चमचे आहे बघा। ह्या मोठा एक कांदा आहे, बारीक चिरून घेतला आहे। ही मोठा एक टमाटे बारीक चिरून घेतलेले आहे। हे सफेद तीळ, काळे तीळ आणि कारळे आहे, हे जरुरी असतं त्यासाठी। हे मी भाजून कुटून घेतलेले आहे। हे 1 मोठा चमचा तेल आहे बघा। ही जिरे मोहरी, कढीपत्ता, हळद, हिंग पावडर आणि ही लसूण खोबऱ्याची चटणी, लसूण कांदा खोबरं टाकलेली ही चटणी आहे। कढई गरम करत ठेवली बघा। त्याच्यामध्ये बघा हे 1 मोठा चमचा तेल आहे बघा, म्हणजे 1 छोटं फुलपात्र आहे तेल। 1 चमचा जिरे मोहरी, हे बघा कढीपत्ता, हळद, अर्धा चमचा हळद आहे, 1 चिमूटभर हिंग पावडर आहे। हा 1 मोठा कांदा आहे बारीक चिरलेला। आता हे चांगलं भाजून घ्यायचं। बघा कांदा थोडासा भाजलेला आहे। आता हे जी चमच आहे ना, ही 2 चमच लसूण खोबरं आहे। लसूण बघा असं टेचून घेतले खलबत्त्यात, सुट्ट एकदम। लसूण खोबरं सुक्कं आणि आलं। आता ह्याच्यामध्ये बघा ही मोठं 1 टमाटर बारीक चिरलेलं बघा, हे 1 टाकते। आता हे जर बघा, आता हे टमाटर पण हे चांगलं मिक्स झालेलं आहे। तर आता हे शेंगदाण्याचं कूट, हे कारळं, सफेद तीळ आणि काळं तीळ हे पूर्ण टाकून घ्यायचं सगळं। आता ह्याच्यामध्येच बघा, ही तुम्हाला सांगितली ती लसूण, कांदा आणि खोबऱ्याची चटणी एक असते, ही महाराष्ट्रीयन चटणी असते ती टाकते। ती तुमच्या तिखटाप्रमाणे चटणी टाका। मी ही 2 चमचे चटणी टाकलेली आहे। ही चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर। आता ह्याच्यामध्ये बघा हे सगळं ओतायचं। ही कम से कम हे अर्धा किलो भाजी झाली असेल बघा सगळं।
हे बघा सगळी भाज्या ही चांगली मिक्स झालेली आहे. मी तेलात चांगले हलवून घेतलेले आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना हे अर्धा लिटरचा ग्लास आहे, हे अर्धा ग्लास पाणी ओतायचं. आता ह्याला ना वाफल्यासाठी झाकून ठेवायचं, 10 मिनिटं झाकून ठेवायचं. हे बघा आता हा 10 मिनिटं ठेवला होता बघा, 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवलं होतं बघा. हा शेंगसोला आता झालेला आहे बघा, पूर्ण शिजलेला आहे. जर तुम्हाला पाणी थोडं ठेवायचं असेल तर ठेवायचं, नाही तर असं सुक्या भाजीसारखं करायचं. तर आता ही भाजी शिजलेली आहे बघा. तर मी तुम्हाला आता बाजरीची भाकरी करून दाखवते, तिळाची. मी तुम्हाला बघा बाजरीची भाकरी करून दाखवते, सफेद तिळाची आणि काळ्या तिळाची. बाजरीचं पीठ आहे बघा, मी दळून आणलेलं. ह्याच्यात ना चवीपुरतं नमक टाकायचं. हे बघा 1 चिमूटभर नमक टाकायचं, म्हणजे भाकरीला चव चांगली येते. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. हे बघा, आणि बाजरीची भाकरीचं पीठ ना चांगलं मळायचं बघा. हे बघा असं चांगलं मळून घ्यायचं. आता तुम्हाला किती छोटी मोठी पाहिजे त्याप्रमाणे ना पीठ घ्यायचं. बाजरीचं पीठ थोडं चिकटच असते बघा. तर खाली थोडंसं असं पीठ टाकायचं. तुम्हाला जर असं परातीत जर करायला जर येत नसेल तर पळपुटावर जरी केलं तरी चालतं. आणि बाजरीची भाकरी ना जेवढी पातळ असेल ना तेवढी चवीला छान लागते, खायला पण चांगली लागते. मी हा तवा गरम करत ठेवलाय बघा. आता ही बघा बारीक भाकरी करून दाखवली मी. आता ह्याच्यामध्ये सफेद तीळ असे टाकायचे. आता हे बघा अशा तव्यामध्ये टाकून वरनं त्याला पाणी लावायचं. हे बघा तवा चांगला गरम झाला पाहिजे. एकदा तवा गरम झाला की नाही मग बारीक करायचा तवा, गॅस बारीक करायचा थोडा. आता हे पाणी लावलेलं आहे वरनं. त्यानंतर त्याच्यावरनं मी तुम्हाला सफेद तिळाची भाकरी दाखवलेली, तर त्यावरनं हे सफेद तीळ टाकायचे. आपण बाजरीची भाकरी तर रोजच खातो असं, पण संक्रांतीच्या टायमाला भुगीसाठी, भुगी म्हणतात त्यासाठी ना ती अशी बाजरीची भाकरी आणि शेंगसोला खातात. तर आता मी दुसरी भाकरी तुम्हाला दाखवते काळ्या तिळाची करून. त्यासाठी पण हे बघा पहिलं मी हे केलेलं थोडंसं पीठ आहे, सफेद तिळाची भाकरी बनवलेली. तर त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते आणि थोडंसं पाणी घेऊन मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही बाजरीचं पीठ असं मळाल ना तेवढी भाकरी चवदार लागेल तुम्हाला. हे बघा आता हे पीठ मळून मी घेतलेलं आहे. आता खाली थोडं पीठ टाकायचं. आता ही भाकरी दाखवते तुम्हाला दुसरी. ही बघा ही भाकरी मागणं पूर्ण बघा चांगली भाजलेली आहे. आता हिला ना
अशी तव्यावर जर तुम्हाला भाजायची असली तर तुम्ही भाजू शकता. चांगली फुलते अशी सुद्धा भाकरी. हे बघा. हे बघा हे भाकरी बघा चांगली फुललेली आहे एकदम. हे बघा पापुंद्रे. हे बघा. तर आता ही दुसरी भाकरी बनवते. ही तुम्हाला मी काळ्या तिळाची भाकरी बनवून दाखवते. आता ही भाकरी मी बघा मोठी बनवली. आम्ही बारीक भाकरी कधी बनवत नाही, मोठी बनवून दाखवली बघा. आता ह्याच्यावर बघा हे काळे तीळ म्हणा, सफेद तीळ म्हणा, तुम्हाला काय करायचं असताना ना चांगले नीट करून घ्यायचे. त्याच्यामध्ये गारा वगैरे असतात, चांगलं साफ करून घ्यायचे. हे बघा हे तव्यात टाकते आता मी. आता हे जे पीठ होतं ह्याच्यावर आता असं पाणी लावून घ्यायचं. आणि ह्याच्यावर आता हे तुम्हाला दोन्ही पद्धतीचे मी दाखवलेले आहेत. सफेद तिळाची दाखवली, काळ्या तिळाची भाकरी दाखवली, शेंग सोला दाखवलाय. आता हे बघा खालच्या साईड पीठ थोडंसं वरचं पाणी जे लावलेलं आहे ना ते थोडंसं सुकलं ना की लगेच उलटायचं. बघा साधारण असं सुकलेलं आहे, भाकरी उलटायची. ते बघा ते साईडनं पण भाजली की सुटते ती, चिटकून बसत नाही. आता मी एक तव्यावर तुम्हाला भाजून दाखवली, आता एक तुम्हाला मी गॅसवर भाजून दाखवते बघा. हे बघा तर तुम्हाला मी अजून एक दाखवते ह्याचं. हे बघा कसं फुगली एकदम भाकरी. हे बघा. तर ही सफेद तिळाची आणि काळ्या तिळाची ह्या दोन भाकऱ्या मी तुम्हाला दाखवलेत. आणि हा शेंग सोला. बाजरीची भाकरी. आणि जर शेंग सोला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हे प्लीज व्हिडिओ शेअर करा. आणि ही संक्रांतीसाठी आहे स्पेशल, तर तुम्ही सगळ्यांनी करून पहा.